प्रेक्षक नमस्कार, आज आम्ही AES ऍग्री अँड ॲक्वा LLP या स्टॉलला भेट दिलेली आहे. सर, आपलं स्वागत आहे AVT न्यूजमध्ये. आपला परिचय द्याल आणि काय सांगणार तुम्ही? नमस्कार, मी प्रतीक शर्मा, मी AES ऍग्री अँड ॲक्वा LLPचा CEO आहे. आमची कंपनी ही शेतकऱ्यांसाठी व्हर्टिकल फार्मिंगमध्ये कार्यरत आहे, प्लस आम्ही ॲक्वाकल्चरमध्येही काम करतो. ॲक्वाकल्चरमधल्या लेटेस्ट तंत्रज्ञान RAS सिस्टम बायोफ्लॉक या आम्ही वापरात आणतो आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळावं आणि एक दुसरा मत्स्य व्यवसाय सुरू व्हावा याच्यासाठी कार्यरत आहोत. व्हर्टिकल फार्मिंग हा आमचा मेन विषय आहे. व्हर्टिकल फार्मिंगमध्ये आम्ही एका एकरात 100 एकरचं पीक घेतो आणि ते आम्ही हळदीचं घेतो. त्याचं कारण असं की हळद ही याला 3 वर्षाची शेल्फ लाईफ आहे आणि याची डिमांड गॅप खूप आहे. मार्केट डिमांड खूप आहे, वेस्टर्न वर्ल्डमध्येही डिमांड आहे. दुसरं, आम्ही पूर्ण रेसिड्यू फ्री फार्मिंग करतो, शेती करतो आणि एका एकरात 100 एकरचं पीक घेतल्यामुळे भरपूर पाणी वाचवतो. 85% पाणी, 85% वीज आणि मॅनपावर म्हणजे मनुष्यबळ हे सगळ्यात कमी लागतं. ह्याचं कारण एकच, कारण आम्ही तंत्रज्ञान वापरतो. आमची ही शेती पॉलीहाऊसमध्ये होते. पॉलीहाऊसमध्ये स्टील स्ट्रक्चर उभं केलं जातं, ज्यात आम्ही आमचा मीडिया म्हणजे आमची माती, खत आम्ही स्वतः तयार केलेलं आणि आमचं बियाणं लावतो, जेणेकरून आम्हाला 10,000 क्विंटलचं आउटपुट मिळतं, जिथे नॉर्मल शेतकऱ्याला 100 क्विंटल मिळतं. त्यामुळे 100 पटीनी त्याचा मुनाफा होतो आणि त्यामुळे शेतकरी यातनं सधन होऊ शकतो, हे आमचा प्रयत्न आहे. आमचे हे प्रोजेक्ट 1 एकरपासून अगदी 1/2 गुंठा 1 गुंठ्यापर्यंत आहेत आणि ह्याची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती अगदी 1 लाख 2 लाखापासून सुरुवात होऊन 2.5 कोटी रुपयापर्यंतची इन्व्हेस्टमेंट आहे आणि ह्याच्यात भरपूर नफा आहे. तरी आमची इच्छा आहे की या ॲग्रोविजनला येऊन आम्ही हा संदेश देऊ पोचू इच्छितो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत की येऊन हे तंत्रज्ञान अवलंबावं. नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या समोर एक सर आहेत, जाणून घेऊ त्यांचा परिचय आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय योजना आणलेल्या आहेत नागपूरमध्ये आणि शेतकरी कसं सघन होऊ शकतो याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आपला परिचय द्या. माझं नाव रोहित रमेश लोणकर. मी AES ऍग्री अँड ॲक्वा LLP ह्या कंपनीमध्ये फिश एक्सपर्ट आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की 2-3 प्रकारे शेतकरी नुकसानामध्ये जातो. एक म्हणजे जास्त पाऊस झाला, तर एक म्हणजे पाऊस झालाच नाही तर, आणि दुसरा कुठलंही एक बॅक्टेरियल इन्फेक्शन कुठलंही आलं तरी शेतकरी नुकसानात जाऊ शकतो. मी फिशरी डिपार्टमेंट पूर्ण बघतो कंपनीमध्ये. आम्ही नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, त्याचं नाव आहे बायोफ्लॉक, बायोटिकल जनरेटेड फ्लॉक असं त्याला ॲक्च्युली म्हटलं जातं. खूप चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान आहे, कमी जागेमध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न ह्या तंत्रज्ञानाद्वारे काढता येतं. शेतकऱ्यांना हा एक खूप मोठा सपोर्ट बेसिकली आहे. शेती करताना, इतर काही शेती करताना हा जर व्यवसाय त्यांनी केला तर त्याच्याबरोबर खूप चांगलं उत्पन्न, त्यांना सपोर्टिव्ह उत्पन्न ह्या धंद्यामधून मिळू शकतं, या ह्याच्यामधून मिळू शकतं. आणि हे जे तंत्रज्ञान जे आहे ते खूप चांगलं आहे मुळात. म्हणजे का, तर ते आपण जे मत्स्यपालन करतो ह्या तंत्रज्ञानाद्वारे, तर त्याच्यामध्ये आपल्याला एका टाईममधून खूप जास्त प्रमाणात क्वांटिटीचं उत्पन्न घेता येतं, इल्ड घेता येतं. त्याचा फायदा नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांना होऊ शकतो, सगळ्या शेतकऱ्यांना घेता येऊ शकतं. हा प्रोजेक्ट साधारण आपण 1 एकर 1/2 एकरमध्येच आपण साधारण करतो, कारण का त्याचा चांगला लाभ शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने घेता येतो. कमी जागेमध्ये खूप मोठं उत्पन्न त्यांना घेता येतं, त्याचा फायदा घेता येतो. कदाचित ते ट्रॅडिशनल वेने, जुन्या पद्धतीने शेती जर करत असेल आणि त्याला ह्या संस्कृतीचा किंवा ह्या नवीन संस्कृतीचा जर जोड लागली, तर कदाचित जर जुनं पीक त्याचं जुन्या पद्धतीने घेताना त्याचं पीक आहे, त्याच्यात जर काही प्रॉब्लेम जर झाला, तर हा नवीन टेक्नॉलॉजीचं पीक त्यांना सपोर्टिव्ह कधीही राहू शकतो, ह्याच्या आम्हाला शाश्वती वाटते. आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे ही खूप मोठी टेक्नॉलॉजी आहे. आम्हाला 15-20 वर्ष झाले या टेक्नॉलॉजीवरती आम्ही रिसर्च करतो आहे, स्वतः कामं करतो आहे, आमचे स्वतःचे सेटअप आहेत. तर माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी यावं, बघावं, सगळ्या गोष्टी अनुभवात आणि ह्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये समाविष्ट व्हावं आणि एक मोठी क्रांती या भारतामध्ये आपण एकत्र मिळून करू शकतो. AES ऍग्री हे हा एक आमची कंपनी नाही, हा आमचा एक परिवार आहे. या परिवारावर सगळ्यांनी जुडावे, एकत्र यावं आणि एक मोठी निळी क्रांती जी आहे आणि हरी क्रांती जी आहे, दोन्ही क्रांती आपण एकत्र मिळून करू शकतो. थँक्यू. निळी आणि हरित क्रांती
मिळून आपण देशाचा विकास करू शकतो असं सरांचं म्हणणं आहे. अशाच काही प्रदर्शनीला आपण पुन्हा भेट देऊया. तेव्हापर्यंत आपण बघत राहा AVT News नागपूर.